नमस्कार दोस्तों, आज के ब्लॉग में आपका स्वागत है और मैं आशा करता हूँ कि आप सब लोग ठीक हो गए। अभी निकले हम पेंड में, गाड़ियाँ दिख रही है, 2 बाइक। गणपति बुक करने जा रहे हैं, जैसे कि आप देख रहे हो, टाइटल से पता ही चला होगा। दोस्तों मैं आज से ब्लॉगिंग छोड़ रहा हूँ। बिल्कुल सही सुना, आज से मैं ब्लॉगिंग छोड़ रहा हूँ हिंदी में, कारण मी आजपासून मराठीत ब्लॉग करणार आहे मित्रांनो। सही खेल गया बँच। हो, तुम्ही बरोबर ऐकलं, कारण आजपासून पुन्हा एकदा मी मराठीत ब्लॉग करायला सुरुवात करणार आहे। हा ब्लॉग पुन्हा मराठीतच असणार आहे आणि यापुढील देखील सगळे ब्लॉग मराठीत असणार आहे। कारण यामागचं आहे की मला हिंदी एवढं खास जमत नव्हतं बोलायला, त्यामुळेच मी मराठीत ब्लॉग सुरू करतो आहे। आणि आपल्याला कसं आपल्या भाषेत करायला जरा बरं वाटतं आणि एकदम फ्री होऊन बोलू शकतो, जसं की मी आता बोलतो फास्ट। तसं मला हिंदीत करता येत नव्हतं, मी अडखळत होतो हिंदीमध्ये। करू शकत होतो, हळूहळू सवय झाली होती, पण मला काहीतरी मिसिंग वाटत होतं, जे मराठीत मजा आहे ती हिंदीत नव्हती। आणि मित्रांचं मी सजेशन घेतलं, तुम्हाला हिंदीत ब्लॉग बरे वाटत आहेत का? तर काहींचे रिप्लाय असे आले की बऱ्यापैकी आम्ही कनेक्ट करू शकत नाही तुला, जेवढं मराठीत करत होतो हिंदीत तेवढं होत नाही आहे। सो त्यामुळे मी हा डिसिजन घेतला पुन्हा एकदा की आपले ब्लॉग मराठीतच असावे। हां, काही इन्फॉर्मेशन असेल जे की आपल्याला देशापर्यंत पोहोचवायचे पूर्ण इंडियात, तर मी हिंदीत ब्लॉग करीन तेव्हा, म्हणजे पूर्ण नाही, थोडंफार हिंदीत बोलीन, जे इन्फॉर्मेशन सर्वांपर्यंत पोचली पाहिजे तेवढ्यापुरतं मी हिंदी बोलेन। बाकीचं आपलं मराठी ब्लॉग चालू असणार आहे आता। सो फुलधमा असणार आहे आणि आता मी चाललो आहे पेंडला गणपती बुक करायला भावाचा। सो तिकडेच चाललो आहे आणि तिथे गेल्यावर आता भेटतो। आता मी गोप्रो वगैरे काही आणलेलं नाही आहे, त्यांनीसुद्धा नाही आणलं। सो आम्ही जास्त ट्रॅव्हलचे ब्लॉग करत, आणि आता आम्ही श्री दत्ताला थांबलो होतो पनवेलला, आता निघतो आहे। ते पण आले आहेत गावावरून, ते चिपळूणवरून येत आहेत, बाकीचे कोण कोण येत आहेत ते मी तुम्हाला तिथे गेल्यावरच दाखवतो, त्यांचंच गणपती बुक करायचं आहे। तो जाऊया आता डायरेक्ट पेंडला। Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. To the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, or the highway. And in the driveway is a nice range. मित्रांनो, आता आम्ही मुंबई गोवा हायवेवर थांबलेलो आहे। ह्या लोकांची वाट बघतो आहे, अजूनही आलेले नाहीत। आणि आता आम्ही इथे हमरापूरला थांबलो आहे, श्री गणेश मूर्तींचे माहेरघर तुम्ही पाहू शकता। इथे आपल्याला इथे आतमध्ये जायचं आहे, हा जायला मुंबईला जायला रोड आहे। आम्ही आता इथनं युटर्न मारलं आहे पुढे जाऊन। सो आता इथे जायचं आतमध्ये। अजून ह्या लोकांची वाट बघतो आहे, चिपळूणकर अजून आलेले नाहीत, 15 मिनटं लागतील बोललेत। हो गया, इको नाही येत आहेत, इको। आणि इथे आपले गाड्या थांबलेल्या आहेत, प्रथमेशची, इथे माझी, कौस्तुभ बसलेला आहे। हे मागे हेल्मेट ठेवलं आहे पडत। हो, पूर्ण चिखलानी माखली आहे बघा, हे पाय पण बघा, यासाठीच मी रेनकोटची पॅन्ट घालतो। पण मस्त आहे, मजा येते इथं, सब होना ही आहे, चिक्कल माखणं वगैरे पूर्ण वाट। A few moments later. आली पोरं आली, आपली पोरं आलेली आहे। तो माय गॉड, याला मागे का बसवला? हो, मागे कसा काय बसला तो? चला, आता पोरं आलेले आहेत आणि आता आपण निघूया आतमध्ये। A few moments later. तर मित्रांनो, पाट्यावरून आत शिरताच आम्ही एका ह्या मूर्तीकडे बघूनच आम्ही थांबलो। स्वामी समर्थांची पोज आहे, एक नंबर वाटतं बघा, फिनिशिंग पण बघा भारी वाटते चेहऱ्याचं, एकदम प्रेमळ असे डोळे आहेत। आणि इथे सुद्धा आहेत काय मूर्ती, इथे जय मल्हार आहे पोज।
इथे झाकले दिसत नाही. ही एक मस्त आहे. तिची अजून फिनिशिंग पूर्ण केलेली दिसत नाही कलरची. ते कलर अजून फ्लॅट दिसतात. इथे सुद्धा कामं चालू आहेत. ही एक मूर्ती मस्त आहे. मला ही एक आवडली आहे. मस्त पितांबर नेसवलेले आहे आणि छोटे छोटे हात आहेत सगळे. जाऊया आता आपण आतमध्ये. दगडू शेटालबाई. इथे सुद्धा एक छोटा आहे वेगळा पितांबर नेसवलं आहे. ते शंकराच्या रूपात. फार भारी, फार छान छान अशा पोजमध्ये आपल्याला इथे मूर्ती दिसून येतील. त्या साईडला सुद्धा रंगकाम चालू आहे. बरेच गणेश मूर्ती असं तिथे आतमध्ये आहेत. इथे आपल्याला लालबागच्या राजाची पोच पाहायला मिळते. आपल्याला नवीन नवीन असे कलर पाहायला मिळतात यावर्षीपासून. ॲक्च्युली आधीपासूनच असतील पण अशी या रंगात आपण फर्स्ट टाईम बघत असेल. पर्पल. इथे कृष्णाची मूर्ती सुद्धा दिसते. A few moments later. मित्रांनो, अजून एका कारखान्यात आलो होतो. दुसऱ्या याच्या आधीसुद्धा बघितलं आहे पण एवढं काही खास नाही वाटले म्हणून मी शूट नाही केलं तिथलं. आणि ह्या कारखान्यात आलो होतो आता. इथे सुद्धा आम्हाला पाहिजे तसा गणपती अजून भेटला नाही. आम्हाला ही पोज आवडली आहे स्वामी समर्थांची, पण ही जरा जास्तच साईडला आहे. एवढी मोठी नको आहे आम्हाला. घरगुती अशी पाहिजे, छोटी 2.5-3 फुटाची. सो तेवढ्या ह्याच्यावरच बघतो आहे. इथे तरी नाही दिसत आहे. आणि ह्यांचे कलर कामसुद्धा आधी बघितलं त्यांच्यापेक्षा वेगळं आहे. सो जरा आमच्या मनात अजून भरत नाही गणपतीची मूर्ती कलर कामामुळे. सो जाऊया आता दुसरीकडे. आता आलो आहे आम्ही जवळपास 3ऱ्या कारखान्यात, 3ऱ्या ते 4थ्या. इथे सुद्धा मूर्ती आहेत पण जरा छोट्या दिसतात अजून. आम्हाला हवी त्या अशी मूर्ती साईजमध्ये दिसत नाही. एक तर छोट्या तरी आहेत, एक तर जास्त मोठ्या आहेत. तो प्रॉब्लेम होता. हे बघा 2.5-3 फुटापर्यंत नाही मिळत. चला तर मग आता डायरेक्ट दुसरीकडे जाऊया. इकडे समोरसुद्धा एक कारखाना आहे, तिथे पण जाऊ. आहे का रे गणपती? नाही म्हणजे काय इथे पण नाहीत काय आपलं पाहिजे तसे? चला पुढे जाऊया. आणि अजून एक कारखाना पुढचा त्याच्याच. इथे सुद्धा मूर्ती छान दिसते बघा, मस्त आहे. आज जाण्याचा विचार आहे, ते बघूया. लालबाग राजा आहेत. इथे सुद्धा खूप मोठं आहे. हे ओंकार तो बघ, तो भारी वाटतोय. छोटी पण भारी. आता पुढे हे बघा लालबाग राजे मूर्ती आहे तिथे. तू बघ तिचे वाटतं मगाची.
खूप मोठा कारखाना आहे. बाजूला सुद्धा आहे मागे त्याच्या. हे बघा. A few moments later. मित्रांनो आता फिरलो आम्ही. आता इथून गोल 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 पूर्ण एकूण एक आम्ही खाणे आहेत ते पूर्ण बघितले. काहीच कुठे आम्हाला मिळालं नाही पाहिजे. असे जिथे होते तिथे ऑलरेडी बुक झाले, त्यामुळे निघाले. आता बघू पुढे जाऊन पनवेलला जाऊ, तिथे जाऊन बुक करू. जरा आम्ही नाश्ता करायला थांबलो इथे. आमच्या गाड्या इथे आहेत, सो तिथेच आता नाश्ता करून आम्ही पुढे निघू. ओ भाई, ओ भाई, कांदा भजी पाव, कांदा भजी पाव. ओ भाई, ओ भाई मजा आ गया रे. A few moments later. फायनली मित्रांनो आता 5 वाजलेले आहेत. आम्ही दुपारपासून सगळीकडे कारखाने सगळे शोधतोय. एक एक करून पिंजून काढले सगळे, पेंडपासून ते हमरापूरपर्यंत. आणि फायनली आता गणपती बुक केलेले आहेत 3चे 3. एक आहे तो बाजूच्या कारखान्यात आहे इथे, आणि बाकीच्या इकडे मोठा कारखाना दिसतो आहे तिथे 2 बुक केले आहेत. आणि आता झालेलं आहे ते बाहेर आणलं. तुम्हाला दाखवतो कोणते कोणत्या मूर्त्या. आणि आता गाडी इथे लावलेली आहे इको आपली, त्याच्यातच ठेवणार आहे. सो आता ठेवतानाच दाखवून डायरेक्ट, कारण आत आता गर्दी आणि आम्ही पूर्ण ओरले, आत नाही जाऊ शकत. इथनंच तुम्हाला दाखवतो आता आतमध्ये नेतील तेव्हा गाडी. सो आपल्या गणपती बाप्पा आलेले आहेत. ही पहिली मूर्ती ती सुमित दादाच्या घरातला असणार आहे. आता ये मूर्ती दिसत नाही तशी पण. हां ही बघा, ही आहे मूर्ती. चला या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय एकदम सायलेंटमध्ये आणताय तुम्ही. हो ही आहे मूर्ती. फायनली ठरली आहे. जवळपास 3 ते 4 तास आम्ही सर्च करत होतो कुठली मूर्ती कुठली मूर्ती. अजून दुसरी कधी येते दादा? एक मूर्ती इथे ठेवण्यात आलेली आहे. तू बसशील कसं ओम? मला वाटतं ओमकारला बसवायला लागेल. ओमचे पाय असे आकडतील. मागे लागला ते मागे टाक, ते फुटतात. मागे टाक. चला आता दुसरा गणपती आणायला जातो. दुसरा गणपती ओमचा आहे, त्याच्या घरातला. तो सुद्धा जरा मोठाच आहे, 2.5 फुटाचा, 2-2.5 फुटाचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा आहे गणपती ओमचा, ह्याच्या घरचा आहे. ओमकारचं बाजूला आहे. चल झालं दादा तिकडचं. तू हा पुढे ठेवणार आहे. तो एक गणपती पुढे, आणि इकडनं एक हा ठेवला आहे, तो ओमकारचा आहे. आणि इकडनं घेतले दोन्ही गणपती. एक ठेवला आहे पुढे इथे ठेवणार आहे आता. हा चला आता फक्त अजून एक गणपती आहे. तर आपला हा गणपती सुद्धा ठेवण्यात आला आहे गाडीत. आणि आता ओमकारचा गणपती जाऊया बघायला. हा असा छोटासा 1.5 फुटाचा ओमकारचा गणपती. माऊली लिहिलं आहे खाली. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. आहे ओंकारचा गणपती. हा पुढे घेऊन बसणार आहे मांडीवर. पण आता ऑलमोस्ट जागा भरलेली आहे. इथे मागे एक जण बसणार आहे धरून गणपतीला या. आणि
हे गणपती इथे ठेवलेला आहे, जसं की तुम्ही पाहिलं मगाशीच. वरती पिशवी राहिली त्याच्यात मोबाईल पण आहे. चला, तिन्ही गणपती गाडीत ठेवण्यात आलेले आहेत आणि हा इथे मागे इथे ओम बसणार आहे या गणपतीसोबत. A few moments later. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ गणपतीचा कसा वाटला हे मला कमेंटमधून नक्की सांगा. आणि हा आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता इथे येऊन घेण्याचा गणपती. आणि तुम्ही कुठून आणता गणपती हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबलं नाही तर तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार नाही. सो बेल आयकॉन नक्की दाबा आणि एकदा कमेंटमध्ये होऊन जाते गणपती बाप्पा मोरया. भेटूया असेच कुठले तरी चांगले व्हिडिओ मिळेल. तोपर्यंत येतो. मित्रांनो, आता मी जरा थांबलो वाटेत, घरीच चाललो होतो, पण मला एक सीन दिसलं जाताना. मी खास दाखवायसाठी थांबलो आहे. आपला व्हिडिओ ॲक्च्युली संपला होता, पण मी थोडासा पार्ट दाखवतो आणि हा व्हिडिओ एंड करूया. हा पहा मित्रांनो, हा आहे कर्नाळा फोर्ट आणि आता वाजले 6:30 संध्याकाळचे. आणि इथला नजारा बघा, अद्भुत नजारा होता. मगाशी तर एक नंबर दिसत होता, कारण असं वरचं जो थंबसारखं आहे तो इकडे आहे वरती, त्याचं दिसत नाही, लांबून दिसत होतं. खूप भारी आहे. फक्त हे दाखवण्यासाठी मी आता काही सेकंद थांबलो इथे. नाही बघा इथे, सॉरी मी चुकीचं दाखवलं, इकडे आहे मागे दिसतं बघा. अप्रतिम नजारा.